तो कसा आणि काय तयार करायचा याचं संपूर्ण स्वातंत्र्य जरी आपल्या हातात नसलं, कारण त्या पुस्तकांनी बांधून दिलेलं आहे की हे पुस्तक तुम्ही शिकवा, हे गणिताचं पुस्तक आहे, हे मराठीचं पुस्तक आहे, हे विज्ञानाचं पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्ही शिकवा। परंतु पोटभरे सरांसारखे काही शिक्षक असतात, ते पुस्तकाच्या बाहेरचंही काही शिकवत असतात। आणि मग शिक्षक जो पुस्तकांच्या बाहेर जाऊन काही शिकवतो, आपल्या कक्षा ओलांडून पलीकडलं काहीतरी विद्यार्थ्यांना देतो, मर्यादा संपल्यानंतर अजूनही काही महत्त्वाचं असतं हे ज्या शिक्षकाला कळतं, आणि तो शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या पत्रामध्ये ही ज्ञानाची विज्ञानाची व्यवहाराची शिदोरी जेव्हा प्रतापूरकर सरांनी माझ्यापूर्वी बोललेल्या सर्व मान्यवर भक्त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जुना जमाना गेला गुरुजी आदर व्हायचा खूप, की जुना जमाना गेला गुरुजी आदर व्हायचा खूप, तांब्या भरून घरी यायचे नाजूक साजूक तू। शिक्षकांच्या घरी हा शिक्षकांच्या शिक्षकाला वाळक विकत घ्यावे कधी लागले नाही, भाजी येत होती, धान्य येत होत। शिक्षक समाजाचा इतका आपुलकी आणि जिव्हाळ्याचा आदराचा विषय होता, होता असा शब्द प्रयोग मी केला। शिक्षक हा इतका आदराचा विषय होता, दरम्यानच्या काळात शिक्षकाचा तो आदराचा विषय कुठे गेला यावरती चिंतन झालं पाहिजे। जिल्हा परिषदेच्या जेव्हा शाळा होत्या आणि जिल्हा परिषदेच्या दर्जेदार जेव्हा शाळा होत्या आणि त्या दर्जेदार शाळांमधून पोटभरे सर शिकले, आमचे बाबासाहेब सर शिकले, मी स्वतः गित्त्याच्या जवळगावच्या आणि परळीच्या जिल्हा परिषद शाळेत शिकलो, आता जिल्हा परिषद शाळेकडे दर्जा नाही वगैरे आपण जे म्हणतो, हे असं का झालं असावं? एक मिनिट आपण चिंतन करूया, आपला प्रश्न काढू। इतक्या मोठ्या अनवॉन्टेड इंग्रजीच्या शाळा सरकारने काढून उत्तम दर्जाच्या शिक्षकाचा मान सन्मान कुणीकडे नेहून ठेवला? इतके मोठे नको असलेले डीएड बीएड कॉलेजेस काढून कचरा, अक्षरशः कचरा म्हणावा असेल शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षक पदावरती नोकऱ्यांवरती आणून समाजाच्या लगडा ज्याला मी सुरुवातीला म्हणालो, बाळस धरू पाहणारं लेकरू आमच्या वर्गात जेव्हा येतं तेव्हा त्या लेकराला शिकवणारा जर उत्तम दर्जाचा शिक्षक नसेल, इतक्या साऱ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा काढल्या सर, इतिहास इंग्रजीतून शिकवायचा, पुन्हा ज्याचं बीए इतिहास इंग्रजीतून झालं नाही त्यानं, नागरिक शास्त्र त्यानं इंग्रजीतूनच शिकवायचं ज्याचं इंग्रजीतून नागरिक शास्त्र झालंच नाही, अर्थशास्त्र पण त्यानं इंग्रजीतूनच शिकवायचं ज्याचं अर्थशास्त्र इंग्रजीतून झालं नाही। ही दलिंदर व्यवस्था आपणच निर्माण केलेली आहे, जिला इंग्रजी माध्यमाची शाळा असं आपण म्हणतो, आणि समाजातल्या सो कॉल्ड श्रीमंत लोकांची लेकर या सगळ्या शाळांमध्ये स्पून फीडिंग, दिवस उघडला की ट्युशन, दिवस सुरू झाला की शाळा, दिवस मावळला की ट्युशन, आरत्याला जगू द्या, त्या लेकराला मोकळा श्वास घेऊ द्या, रात्रंदिवस त्याच्या मागे बस अभ्यासाला, बस अभ्यासाला तिष्ठून जाते ते, कशाचं शिक्षण, कशाची शाळा, कशाचं कॉलेज, किळस वाटावा असा शब्द प्रयोग जर दुसरा कुठला असेल तर सध्या शिक्षण आहे। फार जबाबदारीने बोलतोय, शिक्षकांकडे, शिक्षण संस्थांकडे, शिक्षणाकडे
आपली बघण्याची नजर जोपर्यंत आपण धुवून घेत नाही, स्वच्छ करून घेत नाही, नातलगांचे लेकर शिक्षक करून आपण किती पिढ्या नाचवल्या, बापाच्या घरच्या शिक्षण संस्था असल्यामुळं आणि जिल्हा परिषदांमध्ये लगे असल्यामुळं समाजाच्या होत करू शिकू पाहणाऱ्या गोरग विदर्भाच्या लेकरांनी कुठे ट्युशन लावायच्या? जरा कल्पना करून बघा, 11वी सायन्सला आता जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर वर्षभराचा किमान खर्च आहे 2 लाख रुपये. फिजिक्स 20,000, केमिस्ट्री 20,000, बॉटनी झुऑलॉजी 40,000, मॅथमॅटिक्स 20,000. 1 लाख रुपये तर नुसते ट्युशन्सला आहेत, मग कॉलेजला कशासाठी ऍडमिशन घ्यायचं? आता ट्युशन क्लासलाच कॉलेजचा दर्जा देऊन टाका की कशासाठी पाहिजे कॉलेज? फक्त ऍडमिशन घ्यायला कॉलेज आणि बाहेर रात्रंदिवस रस्त्यावर राहिले, ह्या क्लासमधून त्या क्लासमध्ये, त्या क्लासमधून ह्या क्लासमध्ये. शर्टाला एक मायक्रोफोन लावलेला आणि स्क्रीनवर शिक्षक दिसायला, ह्याला शिक्षण म्हणता तुम्ही? हे आहे शिक्षण. या पद्धतीनं घडवलेले डॉक्टर, या पद्धतीनं घडवलेले इंजिनियर, इतके दिवस जे कोरोनावर अजूनही तुम्हाला एक्झॅक्ट औषध सापडत नाही, त्याचं कारण हे विज्ञान शाखेतलं दलिंदर शिक्षण. कुणाही मेडिकलला MBBSला लागलेल्या पोराला जर तासभर पोटभरे सरांच्या समोर बसवा त्याची परीक्षा घ्या, तर काय येत? 2 वर्ष फक्त तोंडपाठ केलेली उत्तर म्हणजे 12वी सायन्स पास. फक्त 2 वर्ष जाडजूड पुस्तक भोकमपट्टी केली, रिकाम्या जागा भरा आणि त्याला 10 वळी मनानं लिहायला लावा की एखादा निबंध त्यानं तर्कसंगत 5-50 वाक्याचा तर्कसंगत निबंध त्यानं लिहून दाखवावा त्या सायन्सच्या पोरानं. कसले डॉक्टर, कसले इंजिनियर, कसले सायंटिस्ट, कसल्या औषध शोधणाऱ्या संस्था, काही सटाला लागत नाही मित्र, काही काही हाताला लागत नाही. सकाळी जेव्हा आपेट महोदयांचा फोन आला, ते म्हणाले सर तुमचा सन्मान करायचा. मी म्हणलं नका करू, नका करू. नंतर 1.5 तासांनी पवार महोदयांचा फोन आला, सर तुम्ही सन्मानाचं राहू द्या, बोलायला या. मी म्हणलं येतो. मागच्या 1-1.5 वर्षात तर स्वतःच्या मनाला खाऊन घ्यावं अशी अशी अवस्था आहे सर. वेल एज्युकेटेड टीचर्स, जे उत्तम दर्जाचे शिक्षक आहेत, केवळ संगणक हाताळता येत नाही म्हणून आजच्या तारखेला सगळ्यात बॅकवर्ड आहेत. आणि जे स्मार्ट आहेत, स्मार्ट काय शब्द आहे, स्मार्ट टीचर दिसायला तर शिकवायला कशाला पाहिजे स्मार्ट? तुम्ही बघा इंटरनेटवर जाहिराती बघा क्लासेसच्या, ऑनलाईन क्लासेसच्या. चित्र विचित्र कपडे घालून शिकवायलेत. अरे काही डिसिप्लिन आहे शिक्षकाची? अकॅडमिक डिसिप्लिन आहे, ड्रेस कोड आहे, याच काही काही नाही सर. बरं झालं तुम्ही लवकर रिटायर झाला. वी आर रिअली सफरिंग, वी आर सफरिंग. ज्या काळात सुलक्षणा महोदय आणि त्यांच्या मैत्रिणी एम ए इंग्रजी वगैरे करायच्या यशवंतराव चव्हाण कॉलेजमध्ये, समोर बसले आहेत पवार साहेबांच्या श्रीमती आहेत, दोघही नवरा बायको माझ्या यशवंतराव चव्हाण कॉलेजचे विद्यार्थी आहेत,
बस एवढाच मोठा सन्मान आहे आपला की माणूस की जपणारे पोरं आणि समाजाचे प्रश्न करणारे पोरं आणि त्यासाठी वाहून घेणारे पोरं यशवंतरावजींच्या स्वप्नातल्या महाविद्यालयात तयार होत आहेत, याच्या इतका मोठा दुसरा आनंद कुठला असतो? या शहरात राहून काही माणसं बघितली, जवळून बघितली, त्यापैकी पोढवरे सर निर्भीडपणे खरी गोष्ट सांगता आली पाहिजे, बोलता आलं पाहिजे, आणि काहीच न बोलता सतत काम करत राहता आलं पाहिजे असं पण माणूस बघतोय गेल्या 2 वर्षापासून. बाबासाहेब ठोंबरे सरांसारखा त्यांचा परिसर एकदा जाऊन बघा, परिसराचा स्पर्श होणे म्हणजे काय असतं याचं देखणं उदाहरण. सुगंधी, हिरवागार, निसर्गरम्य, सकाळ आणि सायंकाळ, मॉर्निंग आणि इव्हिनिंग वॉकसाठी कुण्याही सद्ग्रस्ताला जावा वाटावा असा देखणा परिसर 2 वर्षात सरांनी उभा करून दाखवलं. अवघ्या 2 वर्षात, इतक्या वर्षापासून ऐकली महाविद्यालयात का दिसत नव्हतं कुणाला, आता काय टळपून दिसत आहे की कोणीतरी वाहून घेतलाय. दिनकर जोशी नावाचा माझा कवी मित्र असं म्हणतो की उत्तुंग बीज जेव्हा गाडून जीव देतो आणि पिढ्यास पोसणारे भरघोस पीक येते, की उत्तुंग बीज जेव्हा गाडून जीव देते, कुणीतरी गाडून घ्यावं लागतं मातीमध्ये. आपली अडचण ही आहे की आपल्याला वाटतं आपणच दिसलो पाहिजे, इथं बिमीत चित्त बिमीत, इथं बिमीत चित्त बिमीत. अरे वा, तू माती खाली दडपून घेणं स्वतःला, त्याशिवाय कणसात रूपांतरित होणार नाहीस, त्याशिवाय फुलात रूपांतरित होत फळात रूपांतरित होणार नाहीस. हे तग्न गुण स्वतःला जरा दम धरून मातीत गाळून घेता येणं फार गरजेची गोष्ट आहे. हे माझ्या दोन्ही बाजूला हे असे खंदे स्वतःच्या कर्तृत्वानं मोठे झालेले माणसं आहेत, त्यामुळे 4 गोष्टी बोलता येतात, त्यामुळे 4 गोष्टी सांगता येतात. एक छोटी कविता मी शिक्षकांसाठीच लिहिलेली आणि खूप जुनी आहे, 7-8-10 वर्ष होऊन गेलेली होती, सोबत आणली आहे. की जुना जमाना गेला गुरुजी, आदर व्हायचा खूप आणि तांब्या भरून घरी यायचे नाजूक साजूक तू, आणि शिस्त सेवा त्याग जिव्हाळा अनाथ झाले कसे. शिस्त सेवा त्याग जिव्हाळा अनाथ झाले कसे, वाघांच्या वर्गांनी सांगा कसे बसावे ससे. वाघांच्या वर्गांनी सांगा कसे बसावे ससे, आणि नुसत्या जरबेने वर्गातील मुतून घ्यायची मुले. कि नुसत्या जरबेने वर्गातील मुतून घ्यायची मुले, आणि मायाळू स्पर्शाने तुमच्या फुलत राहायची फुले, आपण आपुली जपू प्रतिष्ठा तुम्हा वाटते काय. आपण आपुली जपू प्रतिष्ठा तुम्हा वाटते काय, आणि कधी मुलांचे बाप होऊया कधी मुलांची माय. गाडी, बंगला, पत, प्रतिष्ठा ठेवा खुटीला घरी. गाडी, बंगला, पत, प्रतिष्ठा ठेवा खुटीला घरी, अरे शाळा जगली नाही तर मग मिळेल का भाकरी. गाडी, बंगला, पद, प्रतिष्ठा ठेवा खुटीला घरी, शाळा जगली नाही तर मग मिळेल का भाकरी. आणि मनापासून माणुसकीचे शिकवू त्यांना धडे, नाही तर मग यंत्रासोबत माणुसकीचे मडे, नाही तर मग यंत्रासोबत माणुसकीचे मडे. मित्र हो, समकालीन शिक्षण यंत्राच्या मदतीनं व्हावं, संगणकाच्या मदतीनं व्हावं, नको असलेला मोबाईल लेकरांच्या हाती देऊन व्हावं असे
किळसवाडे दिवस आपल्या समोर मांडून ठेवले आहेत. या सगळ्या अघटितांना उत्तम दर्जाचं चारित्र्य संपन्न उत्तर आपल्याला देता यावं यासाठी म्हणून दोन गोष्टी आपल्याशी बोललो. चांगल्या गोष्टी सोबत घेऊन जा, वाईट गोष्टी इथल्या इथं मला परत करायला हरकत नाही. धन्यवाद.